नमस्कार मंडळी. आज मी तुम्हाला ना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनसाठी मस्त अशी मिठाई घेऊन आलेली आहे. कोकणात केली जाणारी पारंपरिक रेसिपी आहे. म्हणजेच ओलं खोबरं आणि बटाटा यापासून आपण ही कापा करणार आहे. म्हणजेच खोबऱ्याची वडी करणार आहे. तर चला ही वडी कशी बनवली तुम्हाला मी सांगते. तर 2 वाटीभर ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये 1.5 वाटीभर साखर घातलेली आहे. अर्धी वाटी आपल्याला उकडलेला बटाटा घालायचा आहे आणि 2 चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे. तर हे सगळं ना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला गॅसवर आपल्याला हे चांगलं आपल्याला व्यवस्थित परतून घेत राहायचं आहे. तर आता हे झालेलं आहे. एक ताट घ्यायचं आहे. त्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. आता हे तूप आपल्याला व्यवस्थित ह्या ताटाला लावून घ्यायचं आहे. गॅसवर आता आपल्याला गॅसवर पातेलं ठेवून आपल्याला जे मिश्रण आपण सगळं व्यवस्थित मिक्स केलं ते आपल्याला परतत राहायचं आहे. तर साखर चांगली आपली वितळली पाहिजे ह्यामध्ये सगळं आणि ह्याला तूप वगैरे घालायची काही गरज नाही आहे. आता ही आपल्याला आहे ना खोबरं आणि जे आपण सगळं मिक्स केलेलं आहे ना, ते सगळं असं मिक्स करत राहायचं आहे आणि हे बारीक गॅसवरच आपल्याला परतत राहायचं आहे. तर आता हे चांगलं आता मी परतत राहते. 15 मिनिटं चांगलं हे मी असं परतून घेतलेलं आहे. आता हे बघा बरोबर अशी साखर वगैरे मिक्स झालेली आहे. ह्यामध्ये आता आपल्याला ना काजू बदाम घालायचे. तुम्हाला घालायचं तर घाला. ही खोबऱ्याची कापा नुसतीसुद्धा अशी पण छान लागतात. पण थोडेसे काजू बदाम घातले अजून छान लागायसाठी. तर हे सुद्धा आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. अजून हे आपलं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं नाही आहे. हे असं ढवळत राहायचं आहे आपल्याला. साखर, बटाटा आणि ओलं खोबरं व्यवस्थित असं हे मिक्स झालेलं आहे. पण अजून हे वडी तयार होण्यासाठी अजून सेट झालेलं नाही आहे. तर त्यासाठी आपल्याला हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे. हे बघा. आता हे मिश्रण होत आलेलं आहे. तर आपल्याला हे बघायला पाहिजे एकदा की हे वडी करण्यासाठी सेट झालेलं आहे की नाही. एका वाटीत थोडंसं काढून घ्यायचं काढून घेतलं. थोडं थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला बघायचं आहे हाताने जर गोळा होत असेल तर हे मिश्रण तयार आहे. पण जर नाही झालं तर आपल्याला परत हे थोडं 5 मिनिटं आपल्याला हे मिक्स करून घेत राहायचं. तर गॅस मी बंद केलेला नाही आहे. गॅस चालूच आहे. पण बारीक गॅसवर आपल्याला हे असंच आपल्याला परतत राहायचं आहे. तर आता आपण बघूया वाटीमध्ये जे ठेवलेलं आहे ते झालेलं आहे का? तर हे अजून झालेलं नाही आहे. तर अजून मी 2-3 मिनिटं हे मिश्रण आहे ते परतून घेणार आहे. हे बघा अजून नाही. थोडंसं होतोय गोळा. पण अजून चांगला असा हा गोळा व्यवस्थित व्हायला पाहिजे. कारण हे मिश्रण हाताला चिटकत आहे म्हणजे अजून झालेलं नाही आहे. अजून मी 2-3 मिनिटं परतून घेते आणि नंतर परत सेम आपल्याला वाटीमध्ये थोडंसं काढून घ्यायचं आहे आणि मग ते मिश्रण बघायचं. जर गोळा झाला की वडीसाठी तयार आहे. पण सहजासहजी हे झालेलं आहे मिश्रण. आपण याच्यात थोडीशी वेलची पावडर पण घालून घेऊया. तर वेलची पावडर घालून घेतलेली आहे आणि एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि ही खोबरं बटाट्याची कापं आहेत ना खूप छान लागतात आणि लवकर पण होतात आणि जास्त साहित्य पण लागत नाही. तर झटपट तयार होणारी ही खोबऱ्याची कापं आहे. तर आता एका वाटीमध्ये आपल्याला थोडंसं अजून मिश्रण हे काढून घेऊया आपण. हे बघा थोडं थंड करून घ्यायचं आहे आणि मग बघायचं आहे. तोपर्यंत आपल्याला हे असंच मिक्स करत राहायचं आहे. गॅस चालू आहे. बारीक गॅसवरच आपल्याला परतत राहायचं आहे. तर आता हे वाटीमधलं बघूया. तर बघा आता बऱ्यापैकी आता हाताला गोळा असा तयार होतो आहे घेतल्यावर आणि हाताला चिटकतसुद्धा नाही आहे. म्हणजे हे वडी करायसाठी तयार आहे. ह्याच्यापेक्षा जर जास्त केलात ना तर ते वडी मग आपण जेव्हा थापायला जाऊ तेव्हाच ते मग कडक होऊन जातं आणि वड्या व्यवस्थित पडणारसुद्धा नाही. तर आता एकदा मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा आहे आणि लगेच आपल्याला हे जे आपण ताटाला तूप लावून ठेवलेलं आहे त्या ताटामध्ये लगेच घालून घ्यायचं आहे. थंड करायचं नाही आहे नाहीतर मग ते वड्या व्यवस्थित पडणार नाही. हे बघा अशा पद्धतीमध्ये आपल्याला ह्या ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वडी जाडसर पाहिजे असेल तर जाड करा आणि जर तुम्हाला वडी पातळ पाहिजे असेल तर पातळ तुम्ही अशी थापून घ्यायची आणि नंतर वड्या पाडून घ्यायच्या आहे. तर आता हे मी पसरून घेते व्यवस्थित. हवं तर तुम्ही थोडंसं वाटीला तूप लावून मिश्रण तुम्ही थापून घेऊ शकता. तर आता मला जेवढी वडी पातळ पाहिजे त्या हिशोबात मी हे मिश्रण व्यवस्थित ह्या ताटाला थापून घेतलेलं आहे. हे बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, हे गरम असतानाच आपल्याला ही वडी कट करून घ्यायची आहे. नाहीतर नंतर तुम्ही कापायला गेलात थंड झाल्यानंतर तर तशी पडणार नाही आणि तुकडे होणार त्या वडीचे. तर आता हे गरम असतानाच मी कट करून घेते. जे तुम्हाला चौरस आकार, तुम्हाला जसा आकार द्यायचा तुम्ही देऊ शकता. वड्या कट करून घेते मी
तर अशा ह्या झटपट तयार होतात. आता हे ना वड्या जरा थंड व्हायला पाहिजे, म्हणजे 1-2 तास तुम्ही ठेवला तर अजून छान या वड्या घट्ट होतात आणि छान लागतात. पण नंतर तुम्हाला मी 15 मिनिटातच ह्या वड्या दाखवते. 1-2 तासामध्ये ह्या वड्या मस्त सेट होतात. पण तुम्हाला दाखवायसाठी 15 मिनिटात ह्या वड्या मी लगेच दाखवते. हे बघा, तरीसुद्धा या वड्या बघा मस्त अशा सुटल्या जातात. ह्या वड्या बटाटा उकडलेला आणि ओलं खोबरं ह्यापासून ह्या वड्या तयार केल्या आहे. म्हणजे आपण ह्या वड्या उपवासाला सुद्धा खाऊ शकता आणि ह्या वड्या आरामशीर 4 दिवस किंवा 5 दिवस चांगल्या ह्या टिकतात सुद्धा. तर चांगलं हे बटाटा वगैरे व्यवस्थित ह्यामध्ये मिक्स झालेलं आहे. त्यामुळे 4-5 दिवस वडी छान टिकते. तर नक्की ह्या वड्या करा, आवडतील तुम्हाला. कमीत कमी साहित्यात झटपट तयार होणाऱ्या ह्या वड्या आहेत. तर ही वडी एक मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, कारण अजून ही थंड झालेली नाही, थोडी कोमटच आहे. सहज अशी तुटली जाणारी ही वडी आहे आणि मऊसूद अशी ही वडी आहे. तर आवडली असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया आपण पुढच्या अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.